नेतर्डे येथे झालेल्या गौण खनिज उत्खनन प्रकरणात तसेच सावरवाड येथे केरळीयन लोकांकडून झालेल्या मारहाण प्रकरणात सावंतवाडी तहसीलदार सतीश कदम यांची भूमिका संशयास्पद आहे। त्यामुळे या प्रकाराची चौकशी करून कदम यांची तात्काळ बदली करण्यात यावी, अन्यथा त्यांचे निलंबन करण्यात यावे अशी मागणी जिल्हा परिषदेचे माजी सभापती मंगेश तळवणेकर यांनी आज येथे पत्रकार परिषदेत केली। एरवी सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या रेशन कार्डवरचे उत्पन्न मोठे दाखवून शासनाचा फायदा केल्याचा आव आणणाऱ्या कदम यांनी या प्रकरणात कोणती भूमिका घेतली आहे हे जाहीर करावे। 4 वर्षे होऊनही सुद्धा त्यांची बदली कशी होत नाही असा प्रश्न श्री तळवणेकर यांनी केला। याबाबत पालकमंत्री दीपक केसरकर यांनी 15 ऑगस्टपूर्वी योग्य ती भूमिका घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा श्री तळवणेकर यांनी दिला। सावंतवाडी तहसीलदार सन्माननीय सतीश कदम साहेब यांच्या मनमानी आणि अनागोंदी कारभारामुळे आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे। गेल्या 4 वर्षात त्यांचा जो मनमानी असा कारभार चाललेला आहे त्या संदर्भात वेळोवेळी उपोषण आंदोलनंसुद्धा त्यांच्या विरोधात झालेली आहेत। कसलंही काम करायला गेलं पहिल्यांदा निगेटिव्ह होणार नाही हेच त्यांचे उत्तर असतात। शाळेची मुलं विद्यार्थ्यांचे दाखले वगैरे ज्यावेळी असतात त्यावेळी मुलांची लाईन लागलेली असते, त्यांच्या मनाला वाटेल एखाद्या मुलाचं द्यायचं नाही तर द्यायचं नाही। रेशन धान्य दुकानावरील जे रेशन कार्ड आहेत त्यामध्ये 20,000 ज्यांचं उत्पन्न होतं ते 20 चे 40 खोडाखोड करून ताबडतोब 40 वाढून घेतली। 30,000 ज्याचं होतं, एक साळकर नामक ग्रस्त आहे, मी गेल्या 2 वर्षापूर्वी आमसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता, त्याने 30,000 त्यांचं उत्पन्न असताना 60,000 उत्पन्न खाडाखोड करून केली। जर यांना शासनाचं एवढं जर फायदा करायचा होता मग नेतर्ड्यासारख्या गावात 1,32,00,000 रुपयाचं उत्खनन झालं, नोटीस बजावल्या आणि बजावल्या गेल्या ते कोणावर, जे आमचे शेतकरी बांधव आहेत तिथले स्थानिक, त्याच्यानंतर तलाठी आहेत आणि मंडल अधिकारी आहेत, यांना नोटिसा बजावल्या गेल्या। मग शासनाचा तालुक्याचा प्रमुख म्हणून एक तहसीलदार ह्या माणसाने त्या 1,32,00,000 पर्यंत उत्खनन होईपर्यंत ते तिथे का पोचले नाही। सावंतवाडी तालुक्यात अशा बऱ्याच ठिकाणी आमच्याच कायरोडे गावात RMC कंपनीने करोडो रुपयाची उत्खनन बुडवलेलं आहे आणि यांच्या आशीर्वादाने बरेच ठिकाणी उत्खनन झालेलं आहे। जर रेशन कार्डावरचे जर तुम्ही उत्पन्न वाढवून शासनाचा फायदा करत असाल मग एका गावात 1,32,00,000 रुपये जर वसूल होतात मग बाकीच्या तालुक्यात किती असतील। आणि याचा सर्वस्वी जबाबदारीला तहसीलदार माननीय सतीश कदम साहेब आहेत, त्यांची तातडीने चौकशी व्हावी म्हणून येत्या 8 दिवसांनी मंत्रालयात जाऊन रितसर निवेदन देणार आणि त्यांची चौकशी होऊन 4 वर्ष ठाण मारून बसलेले ज्यांचा इंटरेस्ट काय, 3 वर्ष झाल्यानंतर कुठलाही अधिकारी, राजपत्रित अधिकारी थांबत नाही तालुक्यात किंवा जिल्ह्यात, तालुक्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी कामावर कार्यरत आहे त्या ठिकाणी, परंतु हे एवढी वर्ष का इथे घालवतात, कशासाठी, तिथे इंटरेस्ट काय त्यांचा। त्यानंतर आमच्या गावातील एकनाथ वसंत परब याचा एक डंपर 2 वर्षापूर्वी या तहसीलदारांनी पकडला होता, त्यांना 1,20,000 रुपये दंड त्यांच्याजवळ बजावला। त्यावेळी आम्ही त्याचे पालक किंवा आम्ही स्वतः जाऊन त्यांना विनंती केली व 4 हप्त्यात किंवा 2 हप्त्यात आम्हाला पैसे फिटवायला द्या, आम्ही पैसे भरतो नाही, एका वेळेलाच सगळी रक्कम भरायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं। नंतर पावसाळा आल्यावर आम्ही त्या पावसाच्या अगोदर त्यांच्या जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं की बाबा रेती आहे, वाळूची आहे, भरलेली डंपरमध्ये आहे, ती जर खाली केली नाही तर तो डंपर कंप्लीट बाद होणार, कामासाठी तो योग्य राहणार नाही रस्त्यावर येण्यासाठी। त्याच पद्धतीने त्यांनी एक सुद्धा आमचं न ऐकता तो भरलेला तसाच 8 महिने डंपर तिथे लावून ठेवला। शेवटी तो डंपर कंप्लीट 4ही टायर ते वाळू पडून 4ही टायर खराब झाले, चेस गेली, सगळं भंगार झालं आणि शेवटी ती डंपर बँकेने ओढून नेली आणि बँकेने ओढून नेऊन भंगाराला विकण्यात आली। त्यानंतर उर्वरित राहिलेले पैसे बँकेत त्याने कसं काय काय विकून आपले भरले। म्हणजे एवढा मनमानी कारभाराचा हा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यावर तातडीने कारवाई झालीच पाहिजे। दुसरं म्हणजे आत्ताच केरळीयनवाल्याने आमचे सदा माडगुद म्हणून सावरवाडचे एक आमचे स्थानिक शेतकरी आहेत, त्यांना एवढं मारलं की जीव घेण्यापर्यंत मारलं। त्यापूर्वी त्यांना जो मारणारा एक संशयित होता तो तहसीलदार कार्यालयात आला होता, त्या तारखेवेळी तहसीलदार कार्यालयात आला होता। त्याने सदा माडगुद यांना काल आम्ही बांबुलीला भेटायला गेलो, त्याने आता शुद्धी आलेली आहे, त्याने सविस्तर सांगितले की एक त्यातला मारेकरी जो होता तो तिथे तहसीलदार कार्यालयात होता। त्यावेळी त्यांच्या मुलाने CCTVची मागणी केली तहसीलदारांजवळ व CCTVत तो स्पष्ट दिसेल
परंतु तहसीलदारांनी ती CCTV त्या 8 दिवस CCTV बंद आहेत म्हणून त्यांना उत्तर दिलं आणि ती जी केस सध्या केरळवाल्याची आणि माडगुतांची चालू आहे त्यात हे तहसीलदार तातडीने तुम्ही एक आहे ते प्रकरण मिटवून टाका असं त्या सदा माडगुतला प्रत्येक तारखेला आणि लवकर संपवून टाकायचं वेळ याच्यात काय इंटरेस्ट यांचा आहे हे या सगळ्या गोष्टीची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. अन्यथा 15 ऑगस्टमध्ये पालकमंत्र्यांनी याची सर्व आम्हाला सविस्तर खुलासा करावा या विषयावर. कारण पालकमंत्र्यांजवळ आज हे सगळं तुमच्या मीडियामार्फत जाणार आहे. पालकमंत्र्यांनी 15 ऑगस्टमध्ये आराम असणार, त्याला काम नसणार, त्या दिवशी त्यांनी झेंडावंदन झाल्याने त्या बाबतीचा खुलासा करावा. अन्यथा 16 तारीखपासून मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि त्या तहसीलदारावर पूर्ण कारवाई होईपर्यंत मी तर गप्प बसणार नाही.